22 जुलयाक गटारी जाली। 24 जुलैच्यान श्रावण लागलो। आता म्हयनोभर श्रावण मागीर चवथ। ह्या फावट श्रावण म्हयन्याची सुरवात सोमारान जाल्ल्यान पयलो सोमार शिवभक्तांनी देवळांनी शिवलिंगाचेर अभिषेक केलो। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। हे विश्वेश्वराचं शंकराचं देवस्थान। या शंकराच्या देवस्थानात मी सेवेसाठी पूजेसाठी आहे। तर ह्या आज श्रावण सोमवार हा पहिला सोमवार। तर ह्या सोमवारी शंकर भगवान म्हणजे शंकराचा सोमवार हा वार आणि त्या सोमवारी प्रत्येक भक्तगण आपली इच्छा परिपूर्ण करून घेण्यासाठी मोठ्या संख्येनं या मंदिरात येऊन देवाचं दर्शन घेत असतात आणि त्यांच्या इच्छा ह्या देवाच्या कृपेनं परिपूर्ण होतात अशी प्रत्येकाची भावना श्रद्धा आहे। आणि त्या श्रद्धेला हा शंकर देव भोलानाथ विश्वेश्वर पाहून त्यांची प्रत्येक इच्छा परिपूर्ण करून ह्या काणका बांधावरचं जे काय मंदिर आहे ह्या मंदिरात आज म्हणूनच भाविकांची संख्या दिवस वाढत आहे। मी दामोदर सेवक मंडळातर्फे आम्ही श्रावणाच्या पहिल्या सोमवाराक 12 तासाची भजनी सेवा दवरल्या आणि आज 12 भजन सुरू जातले आणि ताची सांगता रातची 12 आरती जाऊन जातली। सो असंच आम्ही सगळेच सोमवाराक श्रावणाच्या सोमवाराक दामोदर सेवक मंडळूच हांगा भजन दवरतले आणि 5वो सोमार जो आसा जो पळय आनीक सोमार जो आयिल्लो आसा तातूंत दामोदर सेवक मंडळ 6 तासाचो भजनी सेवा करतले।